Yes. Okay. So today we are going to discuss the new topic, that is green chemistry. Okay, green chemistry and nanochemistry. What is green chemistry? Do you know? Which points we will discuss in this topic? Green chemistry is nothing but it is the utilization of a set of principles that reduces or eliminates the use or generation of hazardous substances. ग्रीन केमिस्ट्री आपण काय सांगू शकतो मराठीमध्ये सांगायचं झालं तर की एन्व्हायरमेंट मध्ये जे हजार्डस सबस्टन्स आहेत ते हजार्डस सबस्टन्सचं त्याचं जे यूज आहे किंवा त्याचे जे युटिलायझेशन आहे ते कमी करायचे आपल्याला, ठीक आहे, रिड्यूस करायचे किंवा इलिमिनेट करायचं आहे. त्यासाठी जे आपण काही प्रिन्सिपल्स ठरवून दिलेले आहेत, काही रूल्स ठरवलेले आहेत, तर त्या रूल्सला आपण काय म्हणतो, विल कॉल दॅट एज 12 प्रिन्सिपल्स ऑफ दॅट ग्रीन केमिस्ट्री. ओके, in green chemistry we have to design the energy efficient processes and the best form of waste deposit किंवा डिस्पोजल. जे वेस्ट डिस्पोजेबल आहे, वेस्ट डिस्पोजेबल जो मॅटर असणार आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, तो इलिमिनेट करायचा. वी हॅव टू इलिमिनेट और रिड्यूस द डिस्पोजल. सो हाऊ वी विल रिड्यूस इट? बाय द application of the 12 chemistry principles. Okay, the awareness among the organic chemists to practice green chemical routes for organic transformation is significantly increasing in the place of mineral acids, mild solid acids or the clays are used. In these, the reactions are carried out in organized media or in green solvent. Next to that, in green chemistry, the use of chemistry for the pollution prevention. ग्रीन केमिस्ट्रीचा यूज आपण जे डिस्पोजल आहे ते रिड्यूस करण्यासाठी किंवा इलिमिनेट करण्यासाठी यूज करणार आहोत. ग्रीन केमिस्ट्री मध्ये आपण 12 प्रिन्सिपल स्टडी करणार आहोत. अमंग विथ द यूज ऑफ केमिस्ट्री फॉर द पोल्युशन प्रिव्हेन्शन, हे पण आपण पाहणार आहोत की जे पोल्युशन आहे ते पोल्युशन प्रिव्हेंट करायचं आपल्याला किंवा पोल्युशन होऊच नये म्हणून काय प्रिकॉशन घ्यावी लागेल, तर यासाठी सुद्धा आपण ग्रीन केमिस्ट्रीचा यूज काय असतो तो पाहणार आहोत. तर सो द डिझाईन ऑफ केमिकल प्रोडक्ट्स अँड प्रोसेसेस दॅट आर मोर एन्व्हायरमेंटली डील्स. जे केमिकल प्रोडक्ट्स आहेत किंवा प्रोसेसेस आहेत त्याचे जे आता रिसेंटली जे डिझाईन्स येतात आहेत ते कसे असतात, तर मोर एन्व्हायरमेंटली असतात. म्हणजे मोर एन्व्हायरमेंटली म्हणजे कसे, तर इको फ्रेंडली म्हणतो आपण, है ना, इको फ्रेंडली. सो द रिडक्शन और द इलिमिनेशन ऑफ द यूज और जनरेशन ऑफ hazardous substances associated with a particular synthesis for the process. Nowadays, the green chemistry looks at pollution prevention on the molecular scale and is an extremely important area of chemistry due to the importance of chemistry in our world day to day. For green chemistry programs, it supports the invention of more environmentally friendly chemical processes. जे आपण केमिकल्स बनवत आहोत ते कसे पाहिजेत, आपल्याला इको फ्रेंडली असायला पाहिजे. ठीक आहे, कसे हवे आहेत तर ते इको फ्रेंडली पाहिजेत आणि जे सबस्टन्स आहेत त्या सबस्टन्सचं जे जनरेशन असेल ते कसं असेल, द जनरेशन इट विल इलिमिनेट्स द hazardous substances. Okay, getting. Now let us see the importance of the green chemistry. Okay, with the increase in the production and use of the chemical compounds, man has become more exposed to the
डेटेरियस इफेक्ट्स म्हणजे काय की जर ते आपण सध्याच्या काळामध्ये जास्त केमिकलचा यूज होत आहे आणि जे प्रोडक्शन आहे ते पण कसं आहे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. तर यामुळे काय होतात तर काही डिटेरियस इफेक्ट्स होतात आपल्या एन्व्हायरमेंट मध्ये. सो इट इज क्लिअर दॅट द नॉलेज ऑफ टॉक्झिकॉलॉजी इज इसेन्शियल. त्यामुळे आपल्याला टॉक्झिक म्हणजे काय आहे आणि कोणते टॉक्झिक सबस्टन्स एन्व्हायरमेंट मध्ये आपण एक्सपोज करतो हे याबद्दल आपल्याला नॉलेज असणं गरजेचं आहे. So it is essential for the management and the prevention of the adverse effects and toxicity of the chemicals. जे आपण केमिकल यूज करत आहोत, जे आपण प्रिपेअर करतो केमिकल, त्याचे प्रिव्हेन्शन आपल्याला माहिती असायला पाहिजे आणि त्याचे ऍडव्हर्स इफेक्ट्स म्हणजे कसे बॅड इफेक्ट. ठीक आहे. 2 billion labs of the chemicals were released to air, land and water in 1994. तर 2 बिलियन स्लॅब्स एवढं 1994 मध्ये केमिकल्स जे आहे ते आपल्या एअर मध्ये किंवा लँड किंवा वॉटर मध्ये काय केले जाते रिलीज केले जाते. द डाटा इन्क्लूड्स ओनली 365 आउट ऑफ 70,000 केमिकल्स अवेलेबल इन कॉमर्स. ओके. द एन्व्हायरमेंटल अँड हजार्डस वेस्ट ऑपरेशन्स that is the nothing but the economic burden. Okay. Environmental expenditure for that toxic chemical is the cost of doing business. Okay. 100 to 150 billions dollars year per year for recommendation in US alone. Shift financial resources from the cost to research and development. It promises of the green chemistry to lower overall cost associated with the environment, health and safety. These are the some importance of the green chemistry. Now let us discuss the green chemistry a tool. आता जो ग्रीन केमिस्ट्री आहे ते आपल्याला ऍज ए टूल म्हणून आपण काय करणार आहोत डिस्कस करणार आहोत यूज करणार आहोत. So see the diagram. In this diagram we use the green chemistry tool. After that industrial ecology and after that the sustainable development the goal. Okay. As human beings we are part of the environment. ठीक आहे. ग्रीन केमिस्ट्री हा टूल आपण ग्रीन केमिस्ट्री याचे काही प्रिन्सिपल्स यूज करून त्याला ऍज ए टूल म्हणून आपण यूज करणार आहोत इन द एन्व्हायरमेंट. नंतर त्याचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला इंडस्ट्रियल इकॉलॉजी आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट यावरती पाहायला मिळतो. ठीक आहे. तर जो वे असेल इन विच वी इंटरॅक्ट विथ आवर एन्व्हायरमेंट इट इन्फ्लुएन्सेस द क्वालिटी ऑफ आवर लिव्स. ओके. The green chemistry is also called benign chemistry or clean chemistry for the sustainability. Green chemistry is also called as the clean chemistry or the benign chemistry. It refers the field of chemistry dealing with the आता ग्रीन केमिस्ट्री म्हणजे आपण काय सांगितलं की जे एन्व्हायरमेंट मध्ये केमिकल्स किंवा इंडस्ट्रीज असतील त्यामुळे जे पोल्युशन होत आहे ते पोल्युशन आपल्याला काय करायचं आहे केमिकलचं पोल्युशन आपल्याला मिनिमाइज करायचं आहे किंवा कमी करायचं. तर त्यासाठी आपण फील्ड ऑफ केमिस्ट्री यूज करत आहोत विच इज डीलिंग्स विथ द फर्स्ट इज द सिंथेसिस, सेकंड प्रोसेसिंग and third one is the use of chemicals that reduces risk to humans and impact on the environment. आपल्याला काय करायचंय सुरुवातीला सिंथेसिस करायचंय. ठीक आहे. सपोज एक केमिकल आपल्याला सिंथेसाइज करायचं तर सिंथेसिस करण्यासाठी आपण जो पाथ यूज करणार आहोत द पाथ टू मेकिंग द केमिकल्स हे इम्पॉर्टंट पॉइंट आहे. सेकंड पॉइंट असणार आहे प्रोसेसिंग. जे केमिकल्स आपण तयार करत आहोत तर त्या केमिकलचा जो पाथ असेल तो पाथ. नेक्स्ट द यूज ऑफ केमिकल्स दॅट रिड्युसेस रिस्क to humans and impacts on the environment. These are the 3 steps which are dealing with the green chemistry. Next to that green chemistry is about for reducing. आता आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की रिड्यूस करायचे. काय रिड्यूस करायचे? वी हॅव टू रिड्यूस द वेस्ट, मटेरियल्स,
हजार्डस सबस्टन्स असतील, रिस्क असतील, एनर्जी असेल आणि कॉस्ट. वी हॅव टू रिड्यूस द वेस्ट मटेरियल, हजार्ड substance, risk, energy and the cost. These are the substance we are going to reduce in that green chemistry topic. Why do we need the green chemistry now? The chemistry is undeniably a very prominent part of our daily life. The chemical developments also bring new environment problems, we know that, and harmful expected side effects. जसं आपण केमिकल्सचा यूज कसा असतो तर फास्ट असतो, फॉर शॉर्ट पिरियड असतो, बट इट्स harmful side effects are lives longer, which results in the need for the greener chemical products. आपल्याला इको फ्रेंडली असे केमिकल्स प्रोडक्ट्स बनवण्याची गरज असते, कारण जे केमिकल्स असतात, जे हजार्डस सबस्टन्स आहे, त्यांचा अफेक्ट कसा असतो आपल्या एन्व्हायरमेंट मध्ये, तर त्यांचा अफेक्ट हा बॅड असतो. ठीक आहे. ए फेमस एक्झाम्पल इज द पेस्टिसाइड DDT. तुम्हाला DDT हा पेस्टिसाइड माहिती आहे, तर त्याचे किती हार्मफुल इफेक्ट्स आहेत ते पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. So hundreds of the tons of hazardous waste are released to the air, water and land by the industries. Then also in a recent year, Pollution Control Board regulated to reduce harmful emissions, effluents and workers' safety. So what are the 12 principles of green chemistry? Let us discuss that. First is the prevention. Okay. It is better to prevent waste than to treat. पहा, जसं आपण म्हणतो की प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन द क्युअर. म्हणजे काळजी घेणं हे नंतर ट्रीटमेंट पेक्षा कसं असतं, सोपं असतं. सुरुवातीला जर आपण या केमिकल्सची काळजी घेतली तर हे कसं आहे आपल्यासाठी युजफुल असणार आहे दॅन द टू ट्रीट द केमिकल्स. ओके, सो इट इज बेटर टू प्रिव्हेंट वेस्ट दॅन टू ट्रीट और क्लीन अप द वेस्ट आफ्टर इट हॅज बीन क्रिएटेड. केमिकल्स तयार करण्यापूर्वी जर तुम्हाला त्याचं डिकम्पोजिशन किंवा डिस्पोजेबल मेथड माहिती असेल तर वेल अँड गुड. जर माहिती नसेल तर यू हॅव टू स्टडी द फर्स्ट इट्स डिस्पोजेबल technique, its decomposition technique, then we proceed for the formation of any type of the chemical. Okay, second principle for the green chemistry is that atom economy. What is atom economy? Synthetic methods should be designed to maximize the incorporation of all materials used in the process into the final product. Means what? ॲटम इकॉनॉमी मध्ये आपण काय सांगतो की सिंथेटिक मेथड्स जे आहेत, सिंथेटिक मेथड्स शुड बी डिझाईन टू मॅक्झिमाइज द इनकॉर्पोरेट ऑफ ऑल मटेरियल्स. जे आपण मटेरियल्स आहेत ते कसं आपल्याला डिझाईन करायचं आहे, इट शुड बी डिझाईन टू मॅक्झिमाइज द इनकॉर्पोरेट ऑफ ऑल मटेरियल्स. म्हणजे जे मटेरियल्स आहेत ते यूज नेक्स्ट टाइमला पण आपल्याला ते काय करता यावं, तर यूज करता यावं. ठीक आहे, युजेबल असे प्रोडक्ट्स हवे. थर्ड प्रिन्सिपल असेल लेस हजार्डस केमिकल सिंथेसिस. व्हेरेवर द प्रॅक्टिसेबल सिंथेटिक मेथड्स शुड बी डिझाईन टू यूज अँड जनरेट सबस्टन्सेस. जे आपण सबस्टन्स फॉर्म करणार आहोत त्याचं जे डिझाईन असेल ते कसं असलं पाहिजे, यूज अँड जनरेट म्हणजे मॅक्झिमम टाइम्स आपल्याला ते यूज करता आलं पाहिजे. दॅट पजेस आणि रिजनरेशन पण हवं त्याच्यामध्ये. सपोज एक केमिकल यूज केलेलं आहे ते यूज अँड थ्रो नसावं. त्या प्रिन्सिपल वरती ते आपल्याला असं हवं आहे केमिकल्स की जे यूज केल्यानंतर आपल्याला त्याला रिजनरेट करता येत असेल. फॉर एक्झाम्पल प्लास्टिक आहे, प्लास्टिक मध्ये आपण ते रिजनरेट करू शकतो, रिफॉर्म करू शकतो, त्याला रिसाइज करू शकतो, रिशेप करू शकतो. म्हणजे जर प्लास्टिकचे जे मटेरियल आहे ते आपण काय करतो, परत रिमोल्डिंग प्रोसेसने, विथ द हेल्प ऑफ रिमोल्डिंग प्रोसेस वी कॅन फॉर्म ॲज ए न्यू प्रोडक्ट. फोर्थ इज द डिझायनिंग सेफर केमिकल्स. आपल्याला असं केमिकल्स डिझाईन करायचं की ते कसं असेल, सेफ असेल. द केमिकल प्रोडक्ट्स शुड बी डिझाईन टू इफेक्ट देअर डिझायर्ड फंक्शन while minimizing their toxicity.
आपल्याला कसे केमिकल प्रोडक्ट बनवायचे आहेत की ज्यांचा हा जो इफेक्ट आहे, ज्यांचं जे फंक्शन असेल ते कसं होईल, फंक्शनिंगच्या टाइमला सेफ असं काय असेल त्याचं वर्किंग असेल. नेक्स्ट टू दॅट द फिफ्थ, सेफर सॉल्व्हंट. ओके, सेफर सॉल्व्हंट अँड ऑक्झिलरीज. जे सॉल्व्हंट्स बनवत आहोत आपण ते कसे पाहिजेत, सेफ असायला हवे आणि ऑक्झिलरी असायला हवे. द यूज ऑफ ऑक्झिलरी सबस्टन्सेस, फॉर एक्झाम्पल सॉल्व्हंट्स, सेपरेशन एजंट्स असतील, should be made unnecessary whenever possible and innocuous when used. Okay, innocuous when used. Next principle, design for the energy efficiency. एनर्जी इफिशियन्सी साठी जे आपण डिझाईन करत आहोत, द एनर्जी रिक्वायरमेंट्स ऑफ केमिकल प्रोसेस शुड बी रिकॉग्नाइज्ड फॉर देअर एन्व्हायरमेंटल अँड इकॉनॉमिक इम्पॅक्ट्स. जे रिक्वायरमेंट्स आहेत एनर्जी रिक्वायरमेंट, तर ते एनर्जी रिक्वायरमेंट्स हे कसे पाहिजेत, इट शुड बी रिकॉग्नाइज्ड फॉर देअर एन्व्हायरमेंटल अँड इकॉनॉमिक इम्पॅक्ट्स अँड इट शुड बी मिनिमाइज्ड. ठीक आहे, कमी केले पाहिजे त्याचा जो environmental effects असतील ते. If possible, the synthetic methods should be conducted at ambient temperature and pressure. जर शक्य असेल तर जे सिंथेटिक मेथड्स आहेत ज्या आपण प्रिपरेशन साठी यूज करतो त्या ambient टेम्परेचर आणि प्रेशरला फॉलो करायचे आपल्याला. नेक्स्ट प्रिन्सिपल असेल यूज ऑफ रिन्युएबल फीडस्टॉक. ओके, आता जो फीडस्टॉक आहे तो रिन्युएबल असला पाहिजे, म्हणजे आपण तो परत यूज करू शकला पाहिजे. उदाहरणार्थ मग असे सांगितलं मी की प्लास्टिक हे कसं आहे, रिन्युएबल आहे, रिन्युएबल सोर्स मध्ये येते. रॉ मटेरियल जर आपण घेतलं किंवा फीडस्टॉक जो असेल तो आपण रिन्यू करू शकतो बाय द रिमोल्डिंग प्रोसेस. नेक्स्ट प्रिन्सिपल, टू रिड्यूस द derivatives. Okay, we have to reduce the derivatives regarding with the green chemistry. Unnecessary derivatization means what? Use of blocking groups, protection, deprotection and temporary modification of physical and chemical processes. डेरिव्हेटायझेशन जे आहे ते डेरिव्हेटायझेशन म्हणजे काय, तर ब्लॉकिंग ग्रुप्स असतील, प्रोटेक्शन किंवा डिप्रोटेक्शन मेथड असेल, टेम्पररी मॉडिफिकेशन्स असतील, फिजिकल केमिकल प्रोसेसच्या, हे सगळ्या ज्या प्रोसेस आहेत त्या आपल्याला कमी करायचे. इट शुड बी अवॉइड करायचे किंवा मिनिमाइज करायचे as possible because such steps require additional reagents and can generate the waste. का आपल्याला हे डेरिव्हेटायझेशन आपल्याला ब्लॉक करायचंय किंवा ते आपल्याला मिनिमाइज का करायचं आहे, तर याच्यामध्ये काय होतं, ऍडिशनल रिएजंट्स आपल्याला रिक्वायर्ड असतात. ऍडिशनल रिएजंट्स मुळे वेस्ट काय होतं, रिजनरेट होतं. नेक्स्ट टू दॅट इज द कॅटालिसिस. कॅटॅलिटिक रिएजंट्स जे आहेत as selective as possible are superior to stoichiometric reagents. Catalytic reagents हे कसे असतात, superior असतात to the stoichiometric reagents. Next principle for the design for degradation. Chemical products should be designed so that at the end of their function they break down into innocuous degradation. Okay, and do not persist in the environment. जर आपण डिग्रेडेशन साठी एक ठराविक टेक्निक यूज केली किंवा एक डिझाईन जर आपण क्रिएट केलं, फॉर्म केलं, तर जे केमिकल प्रोडक्ट्स असतात ते केमिकल प्रोडक्ट्स डिग्रेड होण्यास मदत होते किंवा इट डू नॉट परसिस्ट इन द एन्व्हायरमेंट, ते एन्व्हायरमेंट मध्ये परसिस्ट होत नाहीत. नेक्स्ट टू दॅट 11th point is, 11th principle is that real time analysis for the pollution prevention. Analytical methodologies need to be further developed to allow for real-time in-process monitoring and control prior to the formation of hazardous substances. Real-time analysis मध्ये आपण काय सांगू शकतो की ज्या analytical methods आहेत जे आपण यूज करतो for the further development to allow for the real-time in-process monitoring and control prior to the formation of hazardous substance. Hazardous substance control करण्याच्या अगोदर आपण डेव्हलप करतानाच काही जर अशा प्रिकॉशन्स घेतल्या तर आपल्याला पोल्युशन वरती आपण पोल्युशनचं प्रिव्हेन्शन करू शकतो.
And last is the inherently safer chemistry for the accident prevention. Substances and the form of a substance which is used in a chemical processes should be chosen to minimize the potential for the chemical accident, including releases, explosions, and the fires. Okay, it is better to prevent waste than the to treat or to clean up waste after it is formed. केमिकल तयार झाल्यानंतर जे टॉक्सिक वेस्ट आहे त्या वेस्ट वरती ट्रीटमेंट करण्याच्या अगोदर आपल्याला प्रोसेस जी आहे ती अशी प्रोसेस यूज करायची आहे की देयर विल बी नो वेस्ट. ठीक आहे. नेक्स्ट टू दैट the energy requirement should be recognized for their environmental impacts and should be minimized. जे एनर्जी रिक्वायरमेंट आहे ते एनर्जी रिक्वायरमेंट आपण कमी केले पाहिजे. सिंथेटिक मेथड जे आहेत आपण जे यूज करतो आहोत ते कशा केले पाहिजेत. इट शुड बी कंडक्टेड ऍट ambient प्रेशर अँड टेम्परेचर्स. आता याच्यासाठी आपल्याला एक पाथ दिलेला आहे. सी हीटिंग, कूलिंग, स्टरिंग, डिस्टिलेशन, कॉम्प्रेशन, पंपिंग आणि सेपरेशन या ज्या मेथड्स आहेत या मेथड मध्ये हीटिंग आहे, कूलिंग, स्टरिंग असेल, डिस्टिलेशन, कॉम्प्रेशन, पंपिंग आणि सेपरेशन. तर या ज्या मेथड्स आहेत याच्यामध्ये एनर्जी रिक्वायरमेंट जे असणार आहे ते आपल्याला मिनिमाइज करायचं आहे. देन it is then considered into the burn fossil fuels. It will converted into CO2 to atmosphere and it leads to the global warming. जे आपण केमिकल प्रोसेस रिएक्शन्स फॉलो करतो त्यांच्यासाठी आपल्याला एनर्जीची रिक्वायरमेंट असते. एनर्जीची रिक्वायरमेंट वी कंप्लीट फ्रॉम द इलेक्ट्रिसिटी. ओके. देन इट इज दिस reactions brings the final product as the global warming. लास्ट रिझल्ट काय असतो याचा केमिकल रिएक्शनचा. तर यामुळे काय होतं ग्लोबल वॉर्मिंग इन्क्रीज होतं. आता इथं पहा as you can see in the picture a raw material of feedstock should be renewable. आता सांगितल्याप्रमाणे जे रॉ मटेरियल आहे ते रिन्युएबल असायला पाहिजे rather than the depleting wherever technical and economically practical. तर जे रॉ मटेरियल आहे ते रिन्युएबल पाहिजे. त्यापासून आपण नंतर दुसरा प्रोडक्ट तयार करता आला पाहिजे. आणि नॉन रिन्युएबल म्हणजे की जे आपण परत त्याला रिन्यू करू शकत नाही. एकदा यूज केलं की आपल्याला ते काय करावं लागतं डिप्लेट करावं लागतं. ठीक आहे. नेक्स्ट टू दॅट ग्लोबल कार्बन सायकलिंग. द इको ड्रायव्हर त्याला आपण असं पण म्हणू शकतो इको ड्रायव्हर. ठीक आहे. तर इको ड्रायव्हर म्हणजे काय. व्हॉट इज इको ड्रायव्हर तर आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. इथं पाहता सुरुवातीला CO2 आहे. ठीक आहे. आता एक सायकल आहे मी CO2 पासून एक्सप्लेन करते. सपोज CO2 हा एन्व्हायरमेंट मध्ये प्रेझेंट आहे. वी नो दॅट CO2 is converted into biomass and bioorganics. Okay, these biomass or bioorganics it is converted into fossil fuels किंवा fossil resources. ओके. आपल्याला माहिती आहे फॉसिल फ्युअल्स म्हणजे काय. फॉसिल फ्युअल्स मीन्स व्हॉट. फॉसिल फ्युअल्स म्हणजे जीवाश्म इंधने. जीवाश्म इंधन, जैविक इंधन. ठीक आहे. आता पहा या बायोमासचं कन्वर्जन हे फॉसिल रिसोर्सेस मध्ये होत असते. फॉसिल फ्युअल्स मध्ये क्रूड पेट्रोलियम आणि क्रूड डिझेल्स असेल नॅचरल गॅसेस येतात. माहिती आहे आपल्याला हे. ठीक आहे. आता नेक्स्ट आता हे जे फॉसिल फ्युअल आहेत ठीक आहे या फॉसिल फ्युअलचं कन्वर्जन हे पॉलिमर्स
केमिकल्स मध्ये कन्वर्ट होतो बाय द application which is used in the chemical industries. पॉलिमर्स केमिकल्स आणि जे फ्युअल्स आहेत ते 1 ते 10 वर्षामध्ये परत CO2 मध्ये कन्वर्ट होतो. हा CO2 परत कशामध्ये कन्वर्ट होतोय? बायोमास मध्ये. आणि ही जी सायकल आहे ती सायकल अशी फिरत असते. आता जो बायोमास आहे तो आपण डायरेक्ट पॉलिमर्स आणि केमिकल्स याच्यामध्ये पण काय करत असतो? कन्वर्ट करतो. ठीक आहे. तर दिस इज द इको ड्रायव्हर म्हणायचं. याला काही जी सायकल आहे त्याला काय म्हणायचं? इको ड्रायव्हर म्हणायचं. ठीक आहे. द रिन्युएबल कार्बन CO2 असेल अँड CO2 असेल किंवा बायोमास असेल. ठीक आहे. द न्यू बायोकेमिकल इंडस्ट्रीज धिस रिन्युएबल कार्बन डायऑक्साइड असेल किंवा बायोमास असेल हे कशामध्ये नंतर कन्वर्ट होतं? न्यू बायोकेमिकल इंडस्ट्री असतील, स्मॉल एंटरप्रिनर बिझनेस असेल याच्यामध्ये कन्वर्ट करतो आपण. इट विल अगेन कन्वर्ट इनटू द ग्रीन पॉलिमर्स अँड केमिकल्स. ठीक आहे. नेक्स्ट आता रिसोर्स डिप्लेशन. रिसोर्स डिप्लेशन म्हणजे जो रिन्युएबल रिसोर्स आहे तो रिन्युएबल रिसोर्स कॅन बी मेड इनक्रीजिबली. आपण काय करू शकतो? इट कॅन बी मेड increasingly viable technological and economically through the green chemistry. जे आपण रिसोर्स बनवत आहोत, जे प्रोसेस बनवत आहोत कंपाऊंड, तर ते कसं बनवायचं आहे आपल्याला? इट इज increasingly viable technologically and economically. इको फ्रेंडली हवा आणि थ्रू द ग्रीन केमिस्ट्री. थ्रू द ग्रीन केमिस्ट्री म्हणजे जे आपण 12 प्रिन्सिपल पाहिले ते. ओके. बायोमास असेल, इट इज रिलेटेड विथ द नॅनो सायन्स. इट इज रिलेटेड टू द कार्बन डायऑक्साइड, waste utilization and the solar. Examples of green chemistry. Let us discuss some examples of the green chemistry. If the chemical reactions of the type A plus B, it is converted into P plus W. Suppose एक general chemical reaction आहे A plus B, it is converted into P plus W. P for product, W for the waste. एक रिएक्शन आहे त्यामध्ये A आणि B हे काय आहेत तर रिएजंट्स घेतलेत आपण. ठीक आहे. तर हे जे रिएजंट्स आहेत यांचं कन्वर्जन कशामध्ये झालेलं आहे? P प्रोडक्ट्स आणि W फॉर द वेस्ट. फाइंड द अल्टरनेट A or B टू अवॉइड द W. आता आपल्याला काय अवॉइड करायचं आहे? W, वेस्ट अवॉइड करायचं. ठीक आहे. तर आपण काय करू शकतो? तर आपल्याला A किंवा B हे काय करायचंय? अवॉइड करायचं. ठीक आहे. किंवा त्यासाठी अल्टरनेट फाइंड आउट करायचं. ठीक आहे. सो द डिसइन्फेक्शन ऑफ वॉटर याच्यामध्ये आपण पाहू येते. वॉटर जर आपल्याला त्याचं डिसइन्फेक्शन प्रोसेस कंप्लीट करायची असेल. डिसइन्फेक्शन ऑफ वॉटर बाय क्लोरिनेशन. क्लोरीन oxidizes the pathogens, thereby killing them, but at the same time forms harmful chlorinated compounds. ज्यावेळेस आपण वॉटर हे काय करतो? डिसइन्फेक्ट करतो. तर याच्यामध्ये आपण पाण्यामध्ये काय करतो की जे बॅक्टेरिया आहेत, व्हायरस आहेत त्यांना किल करण्यासाठी क्लोरीन आपण त्यामध्ये ऍड करतो. त्यावेळी काय होतं? क्लोरीन ज्यावेळेस आपण त्यामध्ये ऍड करतो तर जे हार्मफुल सबस्टन्स आहेत क्लोरीनचे ते पण काय होतात त्याच्यामध्ये ऍड होतात. ठीक आहे. ए रेमेडी इज टू यूज अनदर ऑक्सिडंट सच ॲज O3 or सुपरक्रिटिकल वॉटर ऑक्सिडेशन. मग हा क्लोरीन एक्सेप्ट क्लोरीन आपण कोणता यूज करू शकतो? O3 आहे किंवा सुपरक्रिटिकल वॉटर ऑक्सिडेंट्स. नेक्स्ट टू दॅट इज प्रोडक्शन ऑफ अलिल अल्कोहोल.
अलील अल्कोहोल जो आहे तो ग्रीन केमिस्ट्रीच्या फेवर मध्ये आहे. मीन्स व्हॉट, तर त्याचे जे इफेक्ट्स आहेत, बॅड इफेक्ट्स आपण म्हणू शकतो, तर ते कसे आहेत, मिनिमम आहे. ठीक आहे. तर आपल्याला अलील अल्कोहोल जर प्रिपेअर करायचा असेल तर फर्स्ट ट्रॅडिशनल रूट कसा होता, अल्कलाइन हायड्रोलिसिस ऑफ अलील क्लोराइड. हे अलील क्लोराइड आहे. ठीक आहे. अलील क्लोराइडचं आपण काय केलं, हायड्रोलिसिस केलं, which generates the products and hydrochloric acid as a byproduct. आता याच्यामध्ये जो हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे तो काय झालेला आहे, बाय प्रोडक्ट आहे. नेक्स्ट, आता हा ट्रॅडिशनल रूट आहे. आपण ट्रॅडिशनल वेने हे काय करत आहोत, अलील अल्कोहोल प्रिपेअर करतो. ठीक आहे. ग्रीनर रूट कसा आहे, टू अवॉइड द क्लोरीन. ग्रीनर रूट कसा असेल, टू स्टेप युजिंग प्रोपिलिन, acetic acid and oxygen. First, this is the propylene, acetic acid and the oxygen acid. Okay, we can form the CH2 double bond CH, CH2 OCO, CH3. It can be directly converted into the alcohol which is having the OH, and it is reformed as it is in CH3COH. आता याच्यामध्ये ग्रीनर रूट जर आपण यूज केला तर याचे ऍडेड बेनिफिट्स काय असतात, द ऍसिटिक ऍसिड प्रोड्युसिंग इन द सेकंड रिएक्शन कॅन बी रिकवर्ड and used again for the first reaction, leaving no unwanted any byproduct. Next to that, production of styrene. आता स्टिरीन प्रिपेअर करत असताना ट्रॅडिशनल रूट कोणता आणि ग्रीनर रूट कोणता. ट्रॅडिशनल रूट आपण कोणता यूज करत होतो याच्यामध्ये, टू स्टेप मेथड स्टार्टिंग विथ द बेन्झीन which is carcinogenic, and ethylene to form ethyl benzene followed by the dehydrogenation to obtain the styrene. ही झाली ट्रॅडिशनल रूट, आपण आपली जुनी पद्धत. नेक्स्ट, ग्रीनर रूट, टू अवॉइड बेन्झीन स्टार्ट विथ द झायलीन. झायलीन हा काय आहे, चीपेस्ट सोर्स आहे ऑफ द अरोमॅटिक्स and environmentally safer than the benzene. Okay, this is the greener route, this is the traditional route. Another options for the pre-production of the styrene is that still under development is to start with the toluene. टोल्यून सोबत पण आपण काय करू शकतो, टोल्यूनच्या टोल्यून कन्सिडर करून आपण सुरुवातीची करू शकतो. हा तिसरा रूट. ठीक आहे. जो विथ द यूज ऑफ असेल किंवा विथ द स्टार्टिंग ऑफ द टोल्यून जो आहे तो पण कसा आहे, रिलेटेड टू द ग्रीन केमिस्ट्री किंवा ग्रीनर रूट म्हणू शकतो आपण. नेक्स्ट टू दॅट, द यूज ऑफ ऑक्झिलरी सबस्टन्सेस. ओके, द यूज ऑफ ऑक्झिलरी सबस्टन्सेस, फॉर एक्झाम्पल सॉल्वंट्स असतील, सेपरेशन एजंट्स असतील, इट शुड बी मेड अननेसेसरी व्हेरेवर पॉसिबल अँड इन कॉशियस व्हेन इट इज युज्ड. ओके, ए सॉल्वंटलेस रिएक्शन. आता इथं पहा, एक रिएक्शन शो केली तर मी, तर या रिएक्शन मध्ये सॉलिड ए आणि सॉलिड बी आहे. ठीक आहे. तर जो कंपाउंड आहे तो aromatic आहे, which is having the benzene ring in that structure. Second compound, it is also the aromatic. When the solid A and solid B combines together, it forms the structure as a solid C called as quantitative ering. तर यामध्ये आपण सॉल्व्हंट यूज केलेला नाही. ही रिएक्शन कशी आहे, सॉल्व्हंटलेस आहे. ओके. Next to that, polylactic acid for plastic production. ठीक है.
आता प्लास्टिक प्रोडक्शन पासून जे एन्व्हायरमेंट पोल्युशन आहे ते किती प्रमाणात होते ते आपल्याला माहिती आहे सगळे. तर त्याला आपल्याला एक काय पाहिजे, एक ऑप्शन जर आपण पाहिलं तर कॉर्न जो आहे तो कॉर्न स्टार्च मध्ये कन्वर्ट होतो. स्टार्च परत अनरिफाइंड डेक्स्ट्रोज मध्ये आपण कन्वर्ट करू शकतो. देन इट कॅन बी कन्वर्टेड इनटू द प्रोडक्ट बाय युजिंग द रिएक्शन फर्मेंटेशन. कोणती रिएक्शन आपल्याला यूज करायची आहे? फर्मेंटेशनची रिएक्शन आपण इथं काय करतो, यूज करतो. Unrefined dextrose, it is converted into lactic acid. Okay, the lactic acid then convert into the monomer production. Okay, then next to that lactide is formed. Lactide is converted into polymer production, and now at the last it is converted into PLA. PLA means polylactic acid. The polymer modified by the process of the polymer modification, you can form the number of products such as polymer grades, fibers, film असतील, thermoforming असेल, bottles असतील, woven असेल, नॉन woven असेल, इटसेट्रा. एवढे प्रोडक्ट्स आपण पॉलीलॅक्टिक ऍसिडचा यूज करून काय करू शकतो, प्रिपेअर करू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट टू दॅट पॉलीहायड्रॉक्सी अल्कॅनॉइड्स. ओके, आता पॉलीहायड्रॉक्सी अल्कॅनॉइड्स जे आहेत ते कसं तयार करायचे, तर हे सनलाइट आहे. ठीक आहे, सनलाइट जर तुम्ही एखाद्या क्रॉप वरती यूज केली, ठीक आहे, then it is converted into the sugar solution. Okay, sugar solution we can convert into PHA by the process of the fermentation. Okay, then this PHA can be converted into the plastic product. Polyhydroxy alkanoids आपण कशामध्ये कन्वर्ट करू शकतो, प्लास्टिक प्रोडक्ट्स मध्ये कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे, आणि हे जे प्लास्टिक प्रोडक्ट असतात बाय युजिंग द पीएच आपण जे फॉर्म केलेले आहेत, हे बायोडिग्रेडेशन त्याचं होतं. बाय द डिकम्पोजिशन ऑफ दिस प्लास्टिक ऍसिड it is converted into CO2 and H2O. Next to that, ibuprofen. Okay, ibuprofen is, we know that, a common analgesic and anti-inflammatory drug. About 30 million ibuprofen are synthesized annually by Booth's method. It will produce more than the 35 million ibuprofen of the waste product. The greener synthesized by BHC can dramatically reduce this waste products the generation. Ibuprofen प्रिपेअर करण्याचा सिंथेटिक क्लासिक रूट काय, तर डिमांड किती असते, 30,000 TPU and developed in 1960. 6 steps रिएक्शन आहे, तिथे तुम्हाला दिसत आहेत स्टेप्स याच्यामध्ये. तर या बाय द युजिंग ऑफ दिस 6 स्टेप आपण लास्टला काय प्रिपेअर करतो, आयबुप्रोपेन. ठीक आहे, क्लासिक रूटने आयबुप्रोपेनचा जो मेथड आहे, तर ती मेथड कशी असते, ॲटॉमिक इकॉनॉमी किती असते त्याची, 32%. ठीक आहे, if this synthesis were to be used today, the amount of byproduct per year किती असते, जर आपण हे ग्रीन केमिस्ट्रीच्या प्रिन्सिपल नुसार जर यूज केलं, प्रिपेअर केलं आपण, तर 27,000 एवढे काय असते त्याची आपल्याला टिप आपल्याला भेटते. ठीक आहे, नेक्स्ट टू दॅट Booth's and Hoist synthesis of ibuprofen green root. आता Booth's and Hoist ची जी मेथड आहे, ती मेथड आपण यूज करून आयबुप्रोपेन जो आहे तो आपल्याला विथ द हेल्प ऑफ ग्रीन केमिस्ट्री काय करायचं आहे, प्रिपेअर करायचं. इट इज डेव्हलप्ड टू इम्प्रूव्ह द प्रोडक्शन.
3-step reactions, no solvents, catalytic versus stoichiometric reagents असतील, recycling असेल, reuse असेल and recovery of the byproducts and the reagents असतील. तर हे greater than the 99% आपल्याला मिळते. atomic economy किती असते by the green route 77% आहे. ठीक आहे, फास्टर आहे रिएक्शन आणि जो पर्सेंटेज आहे इट इज मोर पर्सेंट ए. लेस वेस्ट प्रोड्यूस, जो वेस्ट आहे तो कसा आहे लेस असेल. आता आयबोप्रोपेन डेव्हलपमेंट जो आहे ऑफ ए क्लीनअप प्रोसेसची डायग्राम तुम्हाला दाखवली आहे. त्याच्यामध्ये स्टार्टिंग मटेरियल जो आहे ग्रीन केमिस्ट्रीसाठी आपल्याला काय लागत आहे तर 3 catalytic steps we are using. Reusable catalyst apply, 80% atom utilization असेल, no aluminous waste produced होतं, इथं aluminous waste तयार होत नाही. ट्रॅडिशनल रूटने जर आपण आयबोप्रोपेन प्रिपेअर केला तर 6 stoichiometric स्टेप्स असतात. इकॉनॉमी जे आहे atom utilization लेस असेल, इट इज लेस दॅन द 40%. लार्ज अमाउंट ऑफ वेस्ट असेल, aluminous water and other. Okay. Next to that, the chemical is pregabalin. Okay. The pregabalin मध्ये कोणकोणती केमिकल कोणती इक्विपमेंट आपण यूज करतो तर pregabalin marketed under the brand name Lyrica. Amongst the others is a medication used to treat epilepsy, neuropathic pain, fibromyalgia and generalized anxiety disorder. Its use for the epilepsy is an add-on therapy for partial seizures with or without secondary generalization in adults. Some off-label uses of pregabalin include restless leg syndromes, prevention of migraines, सोशल अनेक्सिटी असेल, डिसऑर्डर असेल अँड अल्कोहोल विड्रॉल असेल. ठीक आहे. तर लायरिक हा जो केमिकल आहे त्यालाच आपण शॉर्ट मध्ये काय म्हणतो आहोत हॅलो तर जे प्रेगॅबेलिन आहे त्याला शॉर्ट मध्ये आपण लेरिका म्हणतो. इज ए ड्रग फॉर द ट्रीटमेंट ऑफ द न्यूरोपॅथिक पेन. ओके. It is launched in the US in September 2005. It sells 1.16 billions in 2006 and 1.8 billions in 2007. ठीक आहे. तर मेडिकली आपण ते कसं प्रिपेअर केलं आहे प्रेगॅबेलिन तर 10 स्टेप्स आहेत त्याच्यामध्ये. 33% ओव्हरऑल यील्ड आपल्याला या मेथडने भेटतं. द कॉस्ट वॉज इज 6 times टार्गेट. सिल्वरमॅन इटसेट्रा. द सिंथेसिस इन 1989. रेसमिक सिंथेसिस. हे जे आहे ते काय त्याच्या प्रिपरेशनच्या मेथड्स आहेत. ठीक आहे. संपते 5 मिनिटात बघ. त्याची समरी आपण शॉर्ट मध्ये पाहूया. Next to that, we'll study about the nanochemistry. Okay.
बोला की. आता नॅनो केमिस्ट्रीच राहिले थोडं. एक 2-4 स्लाइड दाखवायच्या, ओपन करून एक्सप्लेन करायचं. ठीक आहे, नॅनो केमिस्ट्री बद्दल आपण सांगू. ओके, व्हॉट इज नॅनो केमिस्ट्री? नॅनो पार्टिकल म्हणजे स्मॉल पार्टिकल्स. ओके, नॅनो केमिस्ट्री म्हणजे कसे स्मॉल पार्टिकल्स असतात. ओके, तर हे जे पार्टिकल्स आहेत त्यांची जी साईज असते, इट इज इन बिटवीन 1 to 10⁻⁹ मीटर. ठीक आहे, इम्पॉर्टंट आहे. द प्रिफिक्स फॉर नॅनो पार्टिकल्स इज 1 to 1 × 10⁻⁹ मीटर एवढी काय असते त्यांची पार्टिकलची साईज असते. नॅनो म्हणजे लहान पार्टिकल, स्मॉल. द ॲटम्स आर व्हेरी स्मॉल, 10⁻⁹ मीटर मध्ये, म्हणजे ते ॲटम्स कसे आहेत, खूप कमी आहेत. ठीक आहे. हो, आता या जे ॲटम्स आहेत यांची साईज जी आहे, the size can be vary from 0.1 to 0.5 nanometer. Okay, it deals with the various structures of matters having dimensions of the order of billionth of the meter. What are the basics of the nanoparticles? First is that nanoparticles are the particles having the size ranges from the 1 to 50 nanometer. त्यांची जी साईज आहे ते 1 ते 50 नॅनोमीटर एवढी असते, किंवा मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 × 10⁻⁹ मीटर मध्ये. ठीक आहे. जनरली दे आर ऑब्टेन्ड ॲज कोलाइड्स. द कोलाइडल पार्टिकल्स हॅव द टेंडन्सी टू रिमेन सिंगल क्रिस्टल्स and hence are called as nano crystals. Also, a large percentage of atoms in nanocrystals are present. On the surface of nanocrystals, it possesses the electronic, magnetic, and optical properties. Therefore, the nanoparticles exhibit an electronic behavior governed by the quantum physics. They are also called as quantum dots. Okay. Then what is about the nanomaterials? Nanomaterials are the materials having components with size less than the 100 nanometer, at least in one dimension. Okay, nanomaterials in one dimension are layers such as a thin films or surface coatings. In two dimension मध्ये कसं असतात तर they are tubes such as nano tubes असतात किंवा nano wires असतात. 1 डायमेन्शन मध्ये कसे असतात ते थिन फिल्म किंवा कोटिंगच्या फॉर्म मध्ये असतात. 2 डायमेन्शन जर आपल्याला स्टडी करायचं झालं नॅनो मटेरियल तर ते ट्यूब्स किंवा नॅनो वायर्सच्या ह्याच्यामध्ये आपण स्टडी करतो. आणि 3 डायमेन्शन स्टडी करायचं झालं तर ते कसे असतात, प्रेसिपिटेट्स असतात, कोलाइड्स असतात आणि क्वांटम डॉट्स असतात. ठीक आहे. Then next to that, nanochemistry or nano science. The nano science is defined as the study of phenomena and manipulation of materials of atomic, molecular and macromolecular scales. Nano science आपण कसं डिफाइन करतो? It is the phenomenon आहे, एक प्रोसेस आहे. कशाची प्रोसेस आहे तर मॅनिप्युलेशन ऑफ मटेरियल्स आहे. आपल्याला मटेरियल्स मॅनिप्युलेट करायचं, क्रिएट करायचं किंवा फॉर्म करायचं ऍट ॲटॉमिक, मॉलिक्युलर आणि मॅक्रोमॉलिक्युलर स्केल वरती जर आपल्याला मटेरियल तयार करायचं असेल तर ते विच इज नथिंग बट वी कॉल नॅनो सायन्स. Next to that, nanotechnology. What is nanotechnology? Nanotechnology is defined as the design, characterization, production and applications of the structures. आता टेक्नॉलॉजी आलं इथं, टेक्नॉलॉजी मध्ये मग काय येतं तर त्याचं कॅरेक्टरायझेशन येतं, प्रोडक्शन येतं, ऍप्लिकेशन्स येतात, डिझाईन्स येतात. ठीक आहे. डिव्हाइसेस बाय द कंट्रोलिंग द साईज. ओके, आता साईज तेवढं लक्षात ठेवा. किंवा नॅनो मध्ये आपण साईज काय सांगितलेली आहे तर 1 to 10⁻⁹ मीटर एवढी काय असते त्याची साईज असणार. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट, डिस्टिंक्शन बिटवीन द नॅनो पार्टिकल्स, मॉलिक्युल्स अँड द बल्क मटेरियल. नॅनो पार्टिकल म्हणजे काय, मॉलिक्युल्स म्हणजे काय आणि बल्क मटेरियल. बल्क मटेरियल म्हणजे
ह्यूज मटेरियल, मोठा मॉलिक्यूल म्हणू शकतो आपण त्याला. ठीक आहे. द साइज ऑफ नॅनो पार्टिकल्स वी नो दॅट लेस दॅन द 100 नॅनोमीटर इन डायमीटर. द मॉलिक्यूल्स रेंज इज इन बिटवीन पिकोमीटर. मॉलिक्यूलची रेंज किती असते? पिकोमीटरच्या दरम्यान असते. नॅनो पार्टिकलची साईज असते नॅनोमीटर मध्ये, 100 लेस दॅन द नॅनोमीटर, 100 नॅनोमीटर, 100 नॅनोमीटर पेक्षा कमी. आणि जे बल्क मटेरियल असतात, बल्क मॉलिक्युल्स असतात, त्यांची साईज किती असते? इन मायक्रॉन मध्ये असते. मायक्रॉन साईज, लार्जर दॅन द मॉलिक्युल्स. द मॉलिक्यूल इज, वी नो दॅट, कलेक्शन ऑफ atoms. Nanoparticles are collection of few molecule, that is the less than the 100 nanometer. But the bulk material contains thousands of the molecules. Bulk material म्हणजे मोठा molecule, huge molecule. मग त्याच्यामध्ये किती molecules असू शकतात? 1000, हजारो molecules त्याच्यामध्ये include होतात. आता ह्या नॅनो पार्टिकलचे, नॅनो मटेरियलचे काही एक्झाम्पल दिले. गोल्ड नॅनो पार्टिकल appear deep red to black color in the solution compared to yellow color with the gold. जर तुम्ही गोल्डचे नॅनो पार्टिकल पाहिले तर त्याचा कलर डीप रेड टू ब्लॅक कलर असतो. जे युजुअल आपण गोल्डचे जे ज्वेलरी पाहतो ते नॅनो मटेरियलचे बनलेली नाहीये, ते मॉलिक्युल्स आहेत, जनरल मॉलिक्युल्स. तर आपल्याला माहिती आहे जनरल मॉलिक्युलचा कलर हा गोल्ड असतोय, येलो गोल्ड. आणि जे नॅनो पार्टिकल्स असतात गोल्डचे, त्याचा कलर कसा असतो? रेड टू ब्लॅक कलर असतात. किंवा झिंक ऑक्साइड आहे. झिंक ऑक्साइड नॅनो पार्टिकल्स possess superior ultraviolet blocking property compared to the bulk material. झिंक ऑक्साइडचे बल्क मॉलिक्यूल घेतला आणि नॅनो पार्टिकल जर आपण कम्पेअर केले दोघांमध्ये, आपल्याला असं लक्षात येतं की जे नॅनो पार्टिकल्स आहेत इट possesses superior ultraviolet blocking property. त्यांची ब्लॉकिंग प्रॉपर्टी जी आहे, युव्ही रेज. आता युव्ही रेज कुठे प्रेझेंट असतात? सन रेज जे आहे, सन पासून, सूर्यापासून जे आपल्याला रेज मिळतात त्यामध्ये अल्ट्राव्हायलेट रेज असतात. ते आपल्याला माहिती आहे की ते कसे असतात? हार्मफुल असतात. तर हा झिंक ऑक्साइड काय करतो? तर त्या अल्ट्राव्हायलेट रेज ना काय करतो? ब्लॉक करतो. ब्लॉक करण्याची त्याच्याकडे कपॅसिटी असते. ठीक आहे. नेक्स्ट एक्झाम्पल आहे absorption of the solar radiation in photovoltaic cell containing nanoparticles are higher than the film. इथे पहा, एक चार्ट आहे, कंपॅरिझन ऑफ द atoms, molecules and nanoparticles, cluster bulk materials. ठीक आहे. तर सुरुवातीला आपण प्रॉपर्टी कन्सिडर केलं, त्याचे atomic साइज असेल, नॅनो पार्टिकलची साइज आणि बल्क मटेरियलची साइज. तर पहिली प्रॉपर्टी पाहूया, साइज ऑफ द कॉन्स्टिट्यूटिव्ह पार्टिकल्स. ठीक आहे. साइज जर पाहिली आपण ॲटम्सची, जनरल ॲटम्स असतील, नॉर्मल किंवा मॉलिक्युल्स, त्याची साइज ही फ्यू अँगस्ट्रॉन मध्ये येते. मीटर मध्ये सांगायचं गेलं तर 10⁻⁻10 मीटर त्याचे डायमेन्शन्स असतात. नॅनो पार्टिकलची साइज किती असते? अँगस्ट्रॉन टू नॅनोमीटर, 10⁻10 मीटर टू 10⁻⁹ मीटर. आणि बल्क मटेरियल असेल तर त्याची साइज असते मायक्रॉन्स टू हायर. सेकंड प्रॉपर्टी, नंबर ऑफ कॉन्स्टिट्यूटिव्ह पार्टिकल्स. ॲटम्स किंवा मॉलिक्युल्स किती असतील याच्यामध्ये? 1 फॉर ॲटम, मेनी फॉर द मॉलिक्युल्स. इन नॅनो पार्टिकल्स 2 to several thousands, and in bulk there are infinite numbers. Third property, electronic structure. Okay, the electronic structure of atom is confined. Nanoparticle having also the confined structure, and bulk is having the continuous electronic structure. Next property, for the geometric structure. What is about the geometric structure of atoms? It is well defined structure and the predictable. नॅनोपार्टिकलचं जिओमेट्रिक स्ट्रक्चर कसं असतं? वेल डिफाइंड असतं स्ट्रक्चर आणि प्रेडिक्टेबल आहे. बल्क मटेरियलचं मात्र स्ट्रक्चर कसं असतं? क्रिस्टल स्ट्रक्चर डिसाइड्स असतं. आता याचे काही एक्झाम्पल दिलेत. ॲटमचे एक्झाम्पल आहे, फॉर एक्झाम्पल NaCl असेल किंवा HCl असेल. नंतर नॅनो पार्टिकल्स असतील, त्याचे एक्झाम्पल दिले NaCl नॅनो पार्टिकल्स. Bulk material example is the gold bar and the silver bar.
So this is about the green chemistry and the nano chemistry topic. We will stop here now.